नमस्कार मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आज इथे आपण बघणार आहोत BSc कम्प्युटर सायन्सचा 3rd इयरचा सेम 5चा सिलेबस। तर मित्रांनो, चला सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला। तर सगळ्यात आधी सब्जेक्टचं नाव काय आहे? .NET टेक्नॉलॉजी अँड जावा प्रोग्रामिंग। म्हणजे आपल्याला इथे .NET टेक्नॉलॉजी शिकायला मिळणार आहे आणि जावा प्रोग्रामिंग सुद्धा। तर मित्रांनो, या सब्जेक्टमध्ये 6 युनिट आहेत टोटल आणि त्या युनिटमध्ये प्रत्येक युनिटमध्ये काय कंटेंट आहेत ते आज आपण इथे बघणार आहोत। तर युनिट 1 मध्ये आहे इंट्रोडक्शन टू .NET फ्रेमवर्क। आता त्याच्या इंट्रोडक्शन मध्ये काय आहे तर नेट फ्रेमवर्क, MSIL, CLR, CLS, CTS, namespaces, assemblies, the common language implementation, garbage collection, the end of DLL, hell managed एक्झिक्यूशन। त्यानंतर आहे युनिट 2। युनिट 2 मध्ये आहे इंट्रोडक्शन टू द व्हिज्युअल प्रोग्रामिंग। त्यानंतर व्हिज्युअल प्रोग्रामिंगच्या इंट्रोडक्शन मध्ये आहे कन्सेप्ट ऑफ इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्रामिंग, इंट्रोडक्शन टू द VB.NET एन्व्हायरमेंट। VB म्हणजेच काय? व्हिज्युअल बेसिक। त्यानंतर आहे द .NET फ्रेमवर्क अँड द कॉमन लँग्वेज रन टाइम, बिल्डिंग VB.NET applications, the Visual Basic Integrated Development, Basic Languages, Console Application and Windows Application, Data Type, Declaring Variable, Operators and Statements। त्यानंतर आहे युनिट 3। युनिट 3 मध्ये आहे Decisions and Loop, Making Decisions with If-Else Statement, Using Select Case, Making Selections with switch and choice। लूप स्टेटमेंट आहेत डू लूप, फॉर लूप, while, the with स्टेटमेंट। त्यानंतर आहे हँडलिंग डेट्स अँड टाइम्स, कन्वर्टिंग बिटवीन डेटा टाइप अँड arrays, डिक्लेरेशन अँड मॅनिपुलेशन, स्ट्रिंग अँड स्ट्रिंग फंक्शन्स, सब प्रोसिजर्स अँड फंक्शन। तर हे झालं मित्रांनो युनिट 3। त्यानंतर आपण बघणार आहोत युनिट 4 मध्ये काय आहे ते इंट्रोडक्शन टू द जावा। इंट्रोडक्शन टू जावा मध्ये काय आहे त्याची हिस्ट्री आहे अँड इव्होल्युशन आहे, फीचर्स आहे, JDK, JVM, डिफरन्स बिटवीन C++ अँड जावा, स्ट्रक्चर ऑफ जावा प्रोग्राम, कीवर्ड्स, व्हेरिएबल्स, डेटा टाइप्स अँड लिटरल्स, ऑपरेटर्स, कंट्रोल ऑफ फ्लो, सिलेक्शन स्टेटमेंट अँड इटरेशन स्टेटमेंट आहे कंट्रोल ऑफ फ्लो मध्ये। त्यानंतर आहे कमांड लाईन आर्ग्युमेंट, 1 डायमेन्शनल अँड 2 डायमेन्शनल ॲरे। त्यानंतर आहे युनिट 5। युनिट 5 मध्ये आहे क्लासेस अँड इनहेरिटन्स, क्लास, ऑब्जेक्ट, मेथड, ओव्हरलोडिंग मेथड, कन्स्ट्रक्टर ओव्हरलोडिंग, दिस कीवर्ड। इनहेरिटन्स मध्ये आहे इंट्रोडक्शन टू इनहेरिटन्स, सुपर कीवर्ड, मल्टी लेवल हायरार्की, मेथड ओव्हररायडिंग, ॲब्स्ट्रॅक्ट क्लास, युजिंग फायनल। फायनल इज ऑल्सो अ कीवर्ड आहे। युजिंग फायनल काय आहे? व्हेरिएबल, त्यानंतर मेथड्स अँड क्लासेस। त्यानंतर युनिट 6 आहे स्ट्रिंग, पॅकेज अँड इंटरफेस, स्ट्रिंग, स्ट्रिंग ऑपरेशन, स्ट्रिंग कंपॅरिझन, सर्चिंग अँड मॉडिफाईंग स्ट्रिंग, सर्चिंग अँड मॉडिफाईंग स्ट्रिंग, पॅकेज कन्सेप्ट आहे, डिफाइनिंग पॅकेज, फाइंडिंग पॅकेज, जावा इनबिल्ट पॅकेजेस, इंटरफेस कन्सेप्ट, डिफाइनिंग अँड इम्प्लिमेंटिंग ऑफ इंटरफेस। हे झालं मित्रांनो .NET टेक्नॉलॉजी अँड जावा प्रोग्रामिंगचा सिलेबस। तर आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की हेल्पफुल वाटला असेल। जर व्हिडिओ आवडला असेल किंवा या टॉपिकशी रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ हवे असेल तर नक्की कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट, कीप सपोर्टिंग। थँक्यू।